गुड मॉर्निंग स्टूडेंट्स, इन द प्रीवियस लेक्चर वी डिस्कस अबाउट पॉइंट्स ऑफ डिस्टिंक्शन बिटवीन फोटोकेमिकल रिएक्शंस एंड डार्क रिएक्शंस. नाउ नेक्स्ट पॉइंट इन द टॉपिक फोटोकेमिस्ट्री इज एब्सॉर्प्शन ऑफ लाइट रेडिएशन, विच इज एसेंशियल पॉइंट. एब्सॉर्प्शन ऑफ लाइट रेडिएशन होतं म्हणजे नेमकं काय होतं, तर एखाद्या सोल्यूशनवरती लाइट रेडिएशनची इंटेन्सिटी इन्सिडेंट झाली तर काय होईल पहा. तो सोल्यूशन काय करेल, त्या लाईट रेडिएशनची काही इंटेन्सिटी ॲब्सॉर्ब करून घेईल, काही इंटेन्सिटी रिफ्लेक्ट करेल, आणि जी राहिलेली इंटेन्सिटी आहे ती ट्रान्समिट करेल. म्हणजेच ओव्हरऑल इन्सिडेंट झालेल्या लाईटच्या इंटेन्सिटीचं वेगवेगळ्या भागामध्ये कन्वर्जन होईल. कसं होईल पहा. सपोज धिस आय ए रिप्रेझेंट इंटेन्सिटी ऑफ ॲब्सॉर्ब्ड लाईट रेडिएशन, IR represent intensity of reflected light radiation, and this IT represents intensity of transmitted light radiation. Suppose I0 is the intensity of incident light radiation, then this intensity of incident light radiation split into these various parts. So we can write intensity of absorbed light radiation plus intensity of reflected light radiation plus intensity of transmitted light radiation. Now suppose whatever the substance or systems involved in this phenomena is having zero reflection. Asa asel tar he je kai reflected light radiation ची intensity ती minimum होईल, neglect होईल, आणि काय राहील फक्त तिथं I0, म्हणजे intensity of incident light radiation is equal to IA plus IT. काही लाईट रेडिएशनची काही इंटेन्सिटी ॲब्सॉर्ब होईल आणि काही ट्रान्समिट होईल. सो I0 इज इक्वल टू IA प्लस IT. अँड इन दिस टॉपिक दॅट मीन्स फोटोकेमिस्ट्री वी कन्सर्न मेनली विथ इंटेन्सिटी ऑफ ॲब्सॉर्ब लाईट रेडिएशन. सो नंबर ऑफ सायंटिस्ट स्टडी द धिस ॲब्सॉर्बन्स फिनॉमिना, धिस ॲब्सॉर्प्शन ऑफ लाईट रेडिएशन फिनॉमिना. द सायंटिस्ट स्टार्ट फ्रॉम युगर. Then Lambert, then Beer, then Grothers, Draper. These are the various scientists who studies this absorption of light radiation phenomena and put forward some conclusion in the form of various laws. So we discuss different laws of photochemistries. So the first law of photochemistry, that is the Grothers-Draper law. In the Grothers-Draper law, we have to discuss its statements and its significance. The statement of Grothers-Draper law is, only those radiations which are absorbed by a reacting substance or system, only those radiations which are absorbed by reacting substance or system are responsible or effective in producing chemical changes. म्हणजे फोटोकेमिकल रिॲक्शनमध्ये आपण पाहिलं, रिॲक्शन का स्टार्ट होते तर लाईट रेडिएशनच्या ॲब्सॉर्प्शनमुळं. त्याच्याशी संदर्भात हा आपल्याला लॉ डिस्कस करायचा आहे. म्हणजे एखाद्या सिस्टमवरती लाईट रेडिएशन इन्सिडेंट होतील, पण फक्त लाईट रेडिएशन इन्सिडेंट झालेत म्हणून ह्या सबस्टन्समध्ये ह्या सिस्टममध्ये रिॲक्शन स्टार्ट होईल असं नाही आहे. नेसेसरी काय आहे तिथं, ओनली दोज रेडिएशन्स व्हिच आर ॲब्सॉर्ब्ड बाय अ रिॲक्टिंग सबस्टन्स और रिएक्टिंग सिस्टम. म्हणजे रिएक्टिंग सिस्टम, सपोज दिस इज द रिएक्टिंग सिस्टम, आणि याच्यावरचे जे लाईट रेडिएशन पडणार आहेत त्यापैकी या रिएक्टिंग सिस्टमनं किंवा या रिएक्टिंग सबस्टन्सनं किती लाईट रेडिएशन ॲब्सॉर्ब केलेत, ओनली दोज रेडिएशन्स आर रिस्पॉन्सिबल और इफेक्टिव इन प्रोड्युसिंग केमिकल चेंजेस. या रिएक्टिंग सिस्टममध्ये केमिकल चेंजेस का आणि कशामुळे होणार आहेत, तर या रिॲक्टिंग सबस्टन्सनं या रिॲक्टिंग सिस्टमनं जे लाईट रेडिएशन ॲब्सॉर्ब केलेले आहेत त्याचमुळे फक्त काय होणार, तिथं केमिकल चेंजेस होणार आहे. दिस इज द स्टेटमेंट ऑफ Grothers-Draper लॉ. नाउ वी सी सिग्निफिकन्स ऑफ दिस लॉ. काय सिग्निफिकन्स सांगता येईल आपल्याला, द सिग्निफिकन्स ऑफ Grothers-Draper लॉ इज दॅट फोटोकेमिकल रिॲक्शन रिझल्ट्स ओनली ड्यू टू ॲब्सॉर्प्शन ऑफ लाईट रेडिएशन. जसं मी मागे सांगितलं,
फोटोकेमिकल रिएक्शनची प्रायमरी गरज आहे ती काय आहे, ऍब्सॉर्प्शन ऑफ लाईट रेडिएशन. म्हणजे ही सिस्टम आहे ठीक आहे, याच्यावर लाईट रेडिएशन पडले ते पण ठीक आहे, पण या सिस्टमने लाईट रेडिएशन ऍब्सॉर्बच नाही केले तर इथं फोटोकेमिकल रिएक्शन स्टार्ट होईल का? नाही. त्यामुळं सिग्निफिकन्स ऑफ ग्रॉथस ड्रॅपर लॉ इज दॅट फोटोकेमिकल रिएक्शन रिझल्ट्स ओनली ड्यू टू ऍब्सॉर्प्शन ऑफ लाईट रेडिएशन. क्लिअर? इथपर्यंत ठीक आहे, समजलं? परत एकदा रिपीट करतो अगदी एका वाक्यात. एखाद्या रिएक्शन फोटोकेमिकल रिएक्शनसाठी गरज काय आहे, तर लाईट रेडिएशन ऍब्सॉर्ब करणं अकॉर्डिंग टू धिस लॉ सुद्धा, या लॉने सुद्धा. पण बट धिस डज नॉट मीन्स दॅट ऑल द लाईट रेडिएशन ऍब्सॉर्ब कॅन ब्रिंग द केमिकल चेंज इन द रिएक्शन सिस्टम. पहा, म्हणजेच फोटोकेमिकल रिएक्शनसाठी तुम्हाला समजेल अशा भाषेतलं एक उदाहरण आपण घेऊया. फॉर एक्झाम्पल, आपण आपल्या घरामध्ये पाहतो की जी कलर्ड क्लोथ्स आहेत, जी रंगीत कपडे आहेत, डार्क कलरचे कपडे आहेत, ते आपण काय करतो, शक्यतो सावलीमध्ये सुकत टाकतो, सावलीमध्ये वाळायला टाकतो. का असं करतो? त्याला जर समजा आपण डायरेक्ट सनलाईटमध्ये टाकलं तर त्याचा जो डार्क कलर आहे तो डार्क कलर काय होतो, फेड होतो, म्हणजे तो कलर हळूहळू कमी होत जातो. का असं होतं? तर फोटोकेमिकल रिॲक्शन काय होतं, डायरेक्ट सनलाईटमुळं त्या डार्क कलरचं काय होतं, डिकम्पोजिशन होतं. आणि कलरचं डिकम्पोजिशन झाल्यामुळं, ज्या सबस्टन्समुळं त्या क्लोथला कलर आला होता तो सबस्टन्सच तिथं नाही राहिला, तर त्या क्लोथला कलर राहील का? राहणार नाही. त्यामुळं आपण काय करतो, शक्यतो रंगीत कपडे जे असतात, कलर्ड डार्क कलरचे जे कपडे असतात, ते आपण सावलीमध्ये वाळायला घालतो, सुकत टाकतो. हे कशाचं उदाहरण झालं, फोटोकेमिकल रिॲक्शनचं. काय झालं, कलरचं डिकम्पोजिशन झालं, डायचं त्या कलरला जो डाय, त्या क्लोथला जो डाय दिला होता त्याचं डिकम्पोजिशन झालं आणि त्या क्लोथचं डिकलरायझेशन झालं, कलर फेड झाला फोटोकेमिकल रिॲक्शनमुळं. पण आता याच्या विरुद्ध हे सगळं झालं ह्या लॉ प्रमाणे झालं. हा लॉ सुद्धा काय म्हणतोय, ओनली दोज रेडिएशन विच आर ऍब्सॉर्ब बाय द रिएक्टिंग सबस्टन्स प्रोड्यूस द केमिकल चेंज. म्हणजे या कलर क्लोथनं काय केलं, डायरेक्ट सनलाईट पडली, लाईट रेडिएशन ऍब्सॉर्ब केली, त्या कलरचं डिकम्पोजिशन झालं, क्लोथचा कलर चेंज झाला. पण पुढे जाऊन मला काय सांगायचं आहे, धिस डज नॉट मीन्स दॅट जस्ट ऑल लाईट रेडिएशन ऍब्सॉर्ब विच ब्रिंग द केमिकल चेंज. म्हणजेच कोणतंही लाईट रेडिएशन अंगावर पडलं आणि त्याचं कलर चेंज झाला असं होईल का? असं जर झालं असतं तर आपण उन्हातून जाता जाता सुद्धा आपला काय कलर चेंज झाला असता, केसं काळ्याची पांढरी झाली असती लगेचच. पण तसं काय होतं का? नाही होत. त्याला पुढं आपण याचं सिग्निफिकन्स जरी ग्रॉथस ड्रॅपर लॉचं सांगितलं असलं तरी देखील पुढं आपण काय सांगतोय, धिस डज नॉट मीन्स दॅट एनी लाईट रेडिएशन ऍब्सॉर्ब प्रोड्यूस द केमिकल चेंज, असं काही इट्स नॉट नेसेसरी. धिस डज नॉट मीन्स दॅट जस्ट एनी लाईट रेडिएशन ऍब्सॉर्ब विच डज नॉट नेसेसरी ब्रिंग द केमिकल चेंज. मग आता प्रश्न असा होतो की ठीक आहे, आता मागाशी आपण काय म्हटलो की या रिॲक्टिंग सिस्टमनं लाईट रेडिएशन ऍब्सॉर्ब केली त्यामुळे केमिकल चेंज झाले, ठीक आहे. पण पुढे जाऊन काय म्हणतोय, या रिॲक्टिंग सिस्टमनं कोणतंही लाईट रेडिएशन ऍब्सॉर्ब केलंय आणि त्यामुळे लगेच रिॲक्शन झाली आहे आणि रिॲक्शन होतंय असं पण नाही. असं का होत असेल? तर बिकॉज व्हेन दिस रिॲक्टिंग सिस्टम ऍब्सॉर्बिंग एनी अदर रेडिएशन्स, त्याची जी एनर्जी आहे त्या एनर्जीचं काय होत असणार आहे, दॅट एनर्जी इज कन्व्हर्टेड इन टू कायनेटिक एनर्जी ऑफ ट्रान्सलेशन मॉलिक्युल्स, कायनेटिक एनर्जी ऑफ ट्रान्सलेशन मॉलिक्युल. किंवा त्या एक्सेस एनर्जीचं काय होत असणार आहे, दिस रिॲक्टिंग सिस्टम्स रीइमिट, म्हणजे ऍब्सॉर्ब झालेली एनर्जी घेतली तशीच ती एनर्जी काय केली, बाहेर टाकली, रीइमिट द एनर्जी. त्यामुळं एनर्जी घेतली आणि बाहेर टाकली किंवा त्या एनर्जीचं कायनेटिक एनर्जी ऑफ ट्रान्सलेशन मोशनला कन्व्हर्टन झाल्यामुळं हा मॉलिक्यूलमध्ये कोणतीही केमिकल रिॲक्शन होणार नाही, याच्यामध्ये कोणताही रिॲक्टिंग सिस्टममध्ये चेंज होणार नाही. सो ग्रॉथस ड्रॅपर लॉच्या म्हणण्याप्रमाणे एक वाक्य फिक्स आहे, ते म्हणजे कोणतं, ओनली दोज रेडिएशन्स विच आर ऍब्सॉर्ब बाय द रिॲक्टिंग सबस्टन्स आर इफेक्टिव्ह टू प्रोड्यूस द केमिकल चेंज. पण त्याला पुढे आपण अजून काय सांगितलं, धिस डज नॉट मीन्स दॅट ऑल द लाईट रेडिएशन ऍब्सॉर्ब ब्रिंग द केमिकल चेंज. ठीक आहे, दिस इज अबाउट फर्स्ट लॉ ऑफ फोटोकेमिस्ट्री, दॅट इज ग्रॉथस ड्रॅपर लॉ. आणि इथं कंडिशन घातल्या फोटोकेमिकल रिॲक्शनची, त्यामुळे याला आपण काय म्हणा, फर्स्ट लॉ ऑफ फोटोकेमिस्ट्री. दिस ग्रॉथस ड्रॅपर लॉ इज ऑल्सो कॉल्ड एज द फर्स्ट लॉ ऑफ फोटोकेमिस्ट्री. ओके.